नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीरची खूप डिफरंट आणि जबरदस्त अशी ढाबा स्टाईल पनीर मसाला. ही पनीर डिश भारतातील सर्वच ढाब्यांमध्ये फेमस आहे असं म्हटलं जातं. ही पनीर मसाला अशी पनीर करी आहे जी अरोमॅटिक स्पाइसेस वापरून बनवली जाते. परफेक्ट पनीर मसाल्याची प्रोसेस समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण स्पेशल पनीर मसाला रेसिपी ही तुम्हाला नेहमीच बनवायला आवडेल. पनीर मसाला ग्रेव्हीसाठी इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे कांदे. कांदा आपण खूप बारीक कापून घेणार आहोत. जेवढा शक्य होईल तेवढा फाईन चॉप करून घ्यायचा, पण जरा काळजीपूर्वक. फाईन चॉपसाठी दुसरा एक ऑप्शन आहे. त्यासाठी कांद्याचे 4 काप करून चॉपरमध्ये टाकून चॉपरने बारीक करून घेऊ. तर तुम्हाला जे सोयीचं होईल तसं तुम्ही कापू शकता, पण कांद्याची प्युरी न करता आपल्याला कांदा हा कापूनच हवा आहे. परफेक्ट. हे चॉपरने बारीक केलेले आहेत आणि हे हाताने. लसूण पण हाताने बारीक कापून घ्यायचे. आता अद्रक सुरीने कापून घेऊ आणि मिरची अशा पद्धतीने लांबट कापून घ्यायची आहे. इथे 3 टोमॅटो घेतले. टोमॅटो पण आपल्याला फाईन चॉप करायचे, पण मी टोमॅटो ओबडधोबड कापून मिक्सरमधून प्युरी करून घेणार आहे. प्युरीमुळे स्मूथ टेक्स्चर येतं करीला. अद्रक कापून घेतलं होतं, त्याची पण टोमॅटो सोबत मिक्सरमधून पेस्ट करून घेऊ. आता आपली टोमॅटो आणि अद्रकची प्युरी करून झालेली आहे. आता वळूयात ग्रेव्हीकडे. ग्रेव्हीसाठी आपण खडे मसाले तव्यावर भाजून घेणार आहोत. तर मग पनीर मसाला करी बनवण्यासाठी लागणारे खडे मसाले बघूयात. कोरडी लाल मिरची, दालचिनी, तेजपान, लवंग आणि मिरी, हिरवी आणि मसाला वेलची, जिरे, कसुरी मेथी. आता आपण हे सर्व खडे मसाले भाजून घेणार आहोत. तवा गरम झालाय, जिरे भाजून घेऊ. नंतर दालचिनी, लवंग मिरी घेतले 3 ते 4. आता 3 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची टाकून घेऊ. नंतर सुकी लाल मिरची भाजायला टाकू. 1 तमालपत्र टाकते. ऑथेंटिक ढाबा स्टाईल टेस्ट येण्यासाठी आपण तयार मसाल्याऐवजी खडे मसाले वापरणे महत्त्वाचे आहे. मीडियम फ्लेमवर सर्व खडे मसाले भाजत राहायचे आहेत. खडे मसाले भाजल्याने मसाल्यामधलं मॉइश्चर निघून जातं आणि तोपर्यंत भाजायचे जोपर्यंत मसाल्याचा मस्त सुगंध येत नाही. तमालपत्राला हलकेसे शेक लागल्यावर बाहेर काढून घ्यायचं, नाहीतर ते करपू शकतं. आणि आता राहिलेले मसाले 10 ते 15 सेकंद भाजून घ्यायचे आहेत. मस्त स्पायसी स्मेल येतोय भाजलेल्या खडे मसाल्यांचा. खडे मसाले बाहेर काढून घेऊ. कसुरी मेथी हलकीशी भाजून घेऊ. कसुरी मेथीमुळे ग्रेव्हीला एक वेगळीच टेस्ट येते. कसुरी मेथी पण भाजून झालेली आहे. आता बाहेर काढून घेऊ. पनीर मसाला रेसिपी ढाबा स्टाईलसाठी इथे मी 250 ग्रॅम फ्रेश पनीर घेतले आहे. पनीरला आपण कापून फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये किंवा लहान मोठे शेपमध्ये कापू शकता, पण ढाबा स्टाईल पनीर डिश म्हटलं तर पनीरचे असेच मोठे क्यूब असले पाहिजेत. आता आपण पनीर करी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी लागणार आहे बेसन, हळद, गरम मसाला, धनेजिरे पावडर, लाल तिखट, कोथिंबीर, 1 वाटी दही आणि मीठ. आता नेक्स्ट काय, तर एका पॅनमध्ये पनीर फ्राय करण्यासाठी तेल टाकून घेऊ. पॅन हलवून तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. एक एक करून सगळे पनीरचे क्यूब किंवा पीसेस तेलात शॅलो फ्राय करायला टाकून घेऊ. 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवर फ्राय करत राहायचं आहे. तुम्ही फ्राय न करता असंचही करीत पनीर टाकू शकतात, पण जर पनीर डिशेस ढाबा स्टाईल असतील ना, तर पनीर फ्राय करूनच टाकायचे. एक बाजू फ्राय झाल्यावर उलट करून पनीरची दुसरी बाजू फ्राय करून घेऊ. म्हणजे पनीरला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करत राहायचं आहे. चला तर मग पनीर छान फ्राय करून झालेले आहेत. पनीरला हलकासा गोल्डन कलर आलेला दिसतोय. आता बाहेर काढून घेऊ. आपल्याला ह्याच तेलात पनीर मसाला करी बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी तेलात भाजलेले खडे मसाले टाकून घेऊ. एवढं तेल ग्रेव्हीला पुरेसं नाहीये, तर मी अजून थोडं तेल ॲड करून घेते. ग्रेव्हीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. आता आपण इथे 3 चॉप केलेले कांदे तेलात फ्राय करून घेणार आहोत. कांदा मीडियम फ्लेमवर कंटिन्यू 4 ते 5 मिनिट परतवत राहायचं आहे. तुम्ही कांद्याची प्युरी करूनही टाकू शकतात, पण शक्यतो प्युरीपेक्षा कांदा कापूनच टाकायचा, म्हणजे परफेक्ट ढाबा स्टाईल थिक टेक्स्चर येतं करीला. तर असंच आपल्याला परतवत राहायचं आहे. कांद्याचा थोडा कलर बदललेला आहे. आता कांदे एवढे फ्राय झाल्यावर बारीक कापून घेतलेले लसूण टाकून घ्यायचे आहेत. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी. मिक्स करून घेऊ. आता 2 लांब कापून घेतलेली हिरवी मिरची फ्राय करायला टाकू. आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पुन्हा असंच परतवत राहायचं आहे. आता आपण यात 1/2 टीस्पून मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून कांदे लवकर फ्राय होतील. येणाऱ्या एपिसोडमध्ये मी पनीर मसाला रेसिपी सारख्या व्हेज मेन कोर्स रेसिपी दाखवणार आहे, आणि त्याही आपल्याच मराठी फूड कल्चर चॅनलवर, ज्या घरच्या घरी व बनवायलाही सोपे रेसिपी असतील. तुम्ही बघू शकता कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. या स्टेजला आल्यावर 2 टेबलस्पून बेसन टाकून घ्यायचे. बेसन छान मिक्स करत लो टू मीडियम फ्लेमवर बाकीच्या मसाल्यासोबत परतवत राहू.
बेसनमुळे ग्रेव्ही मस्त थिक होते. ग्रेव्ही थिक करण्याची ही एक ट्रिक आहे. बेसनमुळे ग्रेव्हीला मस्त टेक्स्चर येतं. ढाबा किंवा हॉटेल्समध्ये ग्रेव्ही थिक होण्यासाठी बेसनचाच वापर केला जातो. ऑप्शनल आहे, पण तितकंच हायली रिकमेंडेड आहे. बेसन तेलात छान तळलं गेलेलं दिसतंय. आता आपण यात घालणार आहोत टोमॅटो प्युरी. 3 टोमॅटोची प्युरी आपण केली होती. तुम्ही टोमॅटो किसून किंवा बारीक कापूनही टाकू शकता. टोमॅटोलाही कांद्यासोबत हळूवारपणे परतवत राहायचे आहे. बेसिकली करीला स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी टोमॅटोची प्युरी घातली जाते. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट परतवत राहू. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकाल कडेला तेल सुटताना दिसेल. आता कोरडे मसाले घालूयात. त्यात लाल तिखट 1.5 टेबलस्पून, घरगुती गरम मसाला टाकणार आहोत 1 टेबलस्पून. गरम मसाला कसा बनवायचा याची लिंक मी आय बटनला शेअर केलेली आहे. धने जिरे पावडर 1 टेबलस्पून, हळद घेतली आहे 1/2 टेबलस्पून. व्यवस्थित हळूवारपणे लो टू मीडियम फ्लेमवर मिक्स करत राहायचं आहे. मस्त ॲरोमॅटिक फ्लेवर येण्यासाठी आपण यात जिरे, वेलची, लवंग, मिरे, दालचिनी आणि कोरडी लाल मिरची टाकले आणि तेही या मिश्रणात छान मिक्स झालेले दिसतंय. तसंच कोरडे मसालाही तेलात छान फ्राय होताना दिसतंय. आता मसाला शिजण्यासाठी 1 कप गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊ. मसाला शिजलेला दिसतोय कारण मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता काय करायचंय तर गॅस फ्लेम लो करून 3 टेबलस्पून दही टाकून घ्यायचे. इथे एक टिप ती म्हणजे दही टाकताना गॅस फ्लेम लो असला पाहिजे आणि दही टाकल्यावर कंटिन्यू परतवत राहायचंय, नाहीतर दही फाटू शकते आणि भाजी आपली खराब होऊ शकते. दहीमुळे ग्रेव्ही मस्त थिक होते आणि टेस्टही छान येते. दही सर्व मसाल्यांमध्ये मिक्स होते तोपर्यंत परतवत राहायचं आहे. ही व्हेज इंडियन मेन कोर्स रेसिपीपैकी जास्तीत जास्त आवडीची डिश आहे, जी बरेचसे भारतीय लोक डिनरसाठी व्हेज मेन कोर्स रेसिपीज म्हणून पहिले प्रेफरन्स देतात. तुम्ही बघू शकता दही पूर्णपणे मसाल्यांमध्ये मिक्स झालेली आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं दिसतंय. आता आपण यात घालणार आहोत 1 टीस्पून कसुरी मेथी, जी आपण कोरडे मसाल्यांसोबत भाजून घेतली होती. कसुरी मेथीमुळे करीला मस्त फ्लेवर येतो, तर शक्यतो तुम्ही स्किप नका करू. चला तर मग कसुरी मेथी ही छान मिक्स झालेली आहे. आता ग्रेव्हीसाठी थोडं गरम पाणी ऍड करणार आहोत. जसं मी नेहमी सांगत असते, कुठल्याही ग्रेव्हीत गरम पाणीच टाकायचं म्हणजे भाजीची टेस्ट टिकून राहते आणि भाजीला लगेच तेलही सुटते. मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीच्या कन्सिस्टन्सीनुसार म्हणजे तुम्हाला भाजी पातळ घट्ट कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही भाजीत पाणी वाढवू शकता. पनीर मसाला म्हटलं की ग्रेव्ही थोडी थिकच असते. आता चवीनुसार मीठ घालूयात. मिक्स करून घेऊ. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता आपण शॅलो फ्राय केलेले पनीर या ग्रेव्हीत टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पनीर या ग्रेव्हीत मिक्स झाल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून कोथिंबीरलाही ग्रेव्हीत मिक्स करून घ्यायची आहे. साधारण 5 मिनिट लो फ्लेमवर पॅनवर झाकण ठेवून भाजी शिजू देऊ, म्हणजे पनीरमध्ये मसाल्याचा स्पायसी फ्लेवर उतरेल. चला तर मग 5 मिनिट झाले. पॅन उघडून बघू. मस्तच तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. दहीमुळेही ग्रेव्हीला तेल आलेलं दिसतंय. काय कलर आणि टेक्स्चर आलेलं आहे. मस्त स्पायसी स्मेलही येतोय ग्रेव्हीचा. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आहा, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. परफेक्ट ढाबा स्टाईल पनीर डिश झालेली दिसते. तुम्हीही या पद्धतीने बनवून बघा. पनीर मसाला ढाबा स्टाईल. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला पनीर मसाला रोटी, नान, जीरा राईस किंवा चपाती सोबत खाऊ शकता. खूपच छान लागतो. आता ही पनीर मसाला करी सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊ. तर इथे तयार आहे ढाबा स्टाईल पनीर मसाला. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.